कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भारतीय सेना दिनाचं औचित्य साधून वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी उत्कृष्ट वाळूशिल्प साकारत शुभेच्छा दिल्या. आरवली सोनसूर इथं त्यांनी हे वाळूशिल्प साकारलं असून सुमारे 1.5 तास साकारण्यासाठी त्यांना लागलाय. आज 15 जानेवारी आज इंडियन आर्मी म्हणून आज दिवस साजरा केला जातो. तर आज सर्व आपल्या भारतीय जवानांना माझ्याकडनं या वाळूशिल्पाच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.